सुभाष कृष्ण कांबळे, विलेज पंचायत सेक्रेटरी, विलेज पंचायत आरंभोल. कालच्या डेमोलिशन ऑर्डर म्हणजे हायकोर्ट डायरेक्शना प्रमाणे आम्ही 15 इस्कॉटाक धाडलेले. तर 15 आमकां ऑर्डरी मेळ्ळे पंचायत हितून आमचे डेप्युटी डायरेक्टरांतून आणि थंयच्यान मागीर आमकां डेमोलिश स्क्वॉड आमी हितूनसून आमकां दिला कलेक्टरांच्या. थंयच्यान आमच्यान कालच्यान चालू आहा. आज मेरेन आतां आमी दनपार मेरेन 6 स्ट्रक्चरां आमी हे केल्या डेमोलिश केल्या आणि आतां बाकीची आहा ती फुडें आमी कॅरी आउट चालू आहा. आमचे बरोबर आमचे ऑफिशियल आहा, मामलेदार आहा, एक्झिक्युटीव मॅजिस्ट्रेट आहा, पुलीस पर्सनल आहा, PSI बी सगळे टीम आहा. मागीर आमचे परत PWDचे DCP ऑफिसर आमचे कडेन आहा ते हेल्प, तेंच्या हेल्पान आमी ते हे करता.